अबाउट 5-6-7 वर्षापूर्वी हा विचार आला डोक्यात की नाटकाचा सिनेमा करू. पण त्यावेळेला मी नाटक पाहिलं नव्हतं, पण हर्ड अ लॉट अबाउट प्ले आणि ते टी व्हीवर काही काही स्निपेट्स दाखवत होते, पाहिले होते. अँड देन ॲक्च्युली इट वॉज वन a title which is quite known, so you do a film which you don't have to sell. म्हणून तर सुरुवात केली. पण then when I read the play, I realized it was a very difficult job to translate the whole thing into cinema. पण it took a lot of time. खूप जवळजवळ 1-1.5 वर्षाची प्रोसेस होती to write the film. And then it shaped up well. One additional character of Ram actually made a huge difference to the film, and it was 3-3.5 वर्षापूर्वी त्याचं स्क्रिप्ट लॉन्च झालं. नानाला पहिल्यापासून माहिती होतं. म्हणजे मी ज्यावेळेला करायचं म्हटलं तेव्हा मी द फर्स्ट पर्सन हू केम टू माइंड वॉज नाना. त्यावेळेला मी नानाला बोललेलं. इनफॅक्ट 3-3.5-4 वर्ष आधी एक कुठल्या तरी एका दुसऱ्याच सिनेमाच्या फंक्शनला आम्ही दोघे गेलेलो असताना नानाने तिकडेच अनाउन्समेंट केलेली नटसम्राटची. देन त्यावेळेला स्क्रिप्ट रेटिंग होतं. पण देन आय थिंक एव्हरीथिंग फेल इन प्लेस अँड वॉज डन.